नमस्ते, मैं चिकन लॉलीपॉप बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे मी चिकनचे 4 पीस आणलेले आहेत आणि ह्याचा आहे ना आपल्याला लॉलीपॉप बनवायचा आहे. हे एक असं सोडवून घेतलेला आहे. असं आपल्याला लॉलीपॉप असं बनवून घ्यायचं आहे. हे जसं कापलंय ना तसेच आता हे पण कापायचे आहेत. हे कसं वरून खाली घ्यायला आहे ना, मांस आहे ना ते असं वरून सगळं म्हणजे पूर्ण असं खाली आलं पाहिजे. म्हणजे ही हड्डी आहे ना ही पुरी अशी काठीसारखी दिसायला पाहिजे. असं एका अंगठ्याने आहे ना असं मांस खेचून घ्यायचं आणि हड्डी बरोबर असं कापायचं. असं गोल कापून घ्यायचं. म्हणजे एकदम जोरात नाही खाली खेचायचं, नाहीतर ते पूर्ण आहे ना पूर्ण खाली निघून येईल. आपल्याला फक्त आहे ना अशी काठीसारखं थोडासा हे असं दाखवायचं आहे, म्हणजे आपल्याला लॉलीपॉप बनवायचं आहे. हे आपले मस्त तयार झाले आहेत लॉलीपॉप. याचे चिकनचे लॉलीपॉप असे बनवून ठेवले आहेत. आता याचं तुम्हाला मी साहित्य दाखवते. हे चिकन लॉलीपॉप बनवले, हे 4 आहे आणि याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. हे तेल आहे तळण्यासाठी, हे कॉर्नफ्लॉवर आहे 1 चमचा, मैदा आहे 1 चमचा, मीठ आहे चवीपुरतं घ्यायचं आहे. हे ब्रेडचा चुरा घेतलाय थोडासा, म्हणजे 2-3 स्लाइसचा चुरा करून घेतलाय. हे मिरची मसाला आहे अर्धा चमचा, काली मिरी पावडर आहे अर्धा चमचा, अद्रक लसूणची पेस्ट आहे अर्धा चमचा, हे अंडा आहे हे फेटून घ्यायचं आहे, हे व्हिनेगर आहे 1 चमचा आणि हे सोया सॉस आहे ब्लॅक सोया सॉस 1 चमचा आणि हे आहे ना थंड पाणी आहे गार बर्फाचं. आता मी 4 लॉलीपॉप आहे एका वाटक्यामध्ये घेतले आणि याच्यामध्ये आहे ना मी आता कोणतं साहित्य टाकते ते दाखवते. मिरची मसाला आहे, काली मिरी पावडर आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट आहे. हे सोया सॉस आहे काला, व्हिनेगर आहे आणि थोडासा आहे ना मीठ टाकायचा. हे आपल्याला आहे ना अर्धा तास ठेवायचं आहे. हे अंड घेतलंय फोडून. आता ह्याच्यामध्ये आहे ना आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैदा टाकायचा आहे. 1 चमचा घेतलाय आणि याच्यामध्ये आहे ना थोडासा मीठ घ्यायचा आहे, कारण आम्ही त्याच्यामध्ये थोडा टाकलाय. आता याच्यामध्ये थोडा टाकायचा. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त नाही. ही आपली मस्त ग्रेव्ही तयार झालेली आहे. एकदम मस्त झालंय. म्हणजे हे कसं एकदम घट्ट पण नाही करायचं आणि पातळ पण नाही करायचं. अर्धा तास झालाय. आता आपण ते फ्राय करायला घ्यायचे आहेत. आता हे पहिलं आहे ना हे आपण अंडा वगैरे टाकून हे सगळं मिश्रण केलंय ना याच्यामध्ये असे बुडवायचे आणि त्याच्यामध्ये हे ब्रेडच्या चुऱ्यामध्ये असे घोलायचे. एकदम मस्त असा ब्रेडचा चुरा लावून घ्यायचा त्याला. आता कसं हे 4च आहे ना मी केले, तेल कसं थोडा जरा कमी ठेवलाय. आता हे तेलामध्ये असे सोडायचे. तेल मस्त तापलंय. चिकन लॉलीपॉप मस्त छान झाले आहेत, साधे आणि सोपे. असे तुम्ही पण बनवा आणि मला एक मस्तपैकी छानसा फोटो काढून पाठवा.